नाही त्याला टाक एक्सिलेटर का बंद करू नको आरामात एकदम रेकॉर्डिंगच करू दिनेश आणि सूरज आता R15 ही चांगली गाडी एका दिनेश आता हेल्मेट लावून काढतोय गाडी आणि सूरजचे पाय चिखलामध्ये आहेत आणि मी व्हिडिओ शूटिंग करतोय आणि गाडी अशा प्रकारे वरती आलेली आहे दिनेशची गाडी आणि सूरजने दोघांनी मिळून एक सहकार्य गाडी वरती काढलेली आहे आता सूरज हाताने गाडी त्या गाडीची यांनी बऱ्यापैकी इज्जत काढलेली आहे आणि आता गाडी अशा प्रकारे तरी पण सरकते वाटतं त्याला एक्सपिरियन्स नाही आहे गाडीचा त्याप्रमाणे तो चालवतोय आणि अशा प्रकारे तरी काढलेली गाडीवरती आणि आता दिनेशची गाडी लॉंग काढली आहे अशा प्रकारे दिनेश आणि सूरज गाडी पुढे आले मला सोडून ओय दिनेशची ॲपेचे आणि सूरजची कुठली ती R15 अशा दोन्ही गाड्या चिखलातून बाहेर काढण्याचा ते आतोनात प्रयत्न करत आहेत पण दोघांकडनं काही शक्य होत नाही आहे अरे कॉम्प्लिमेंटरी करतोय पण दोघांना मस्ती एवढी कमी नाही आहे तरी पण सगळ्यांना गाड्या ना वरतीच न्यायच्या आणि ते सूरज R15 डब्बा गाडी अडकली आहे त्याच्या पिक्चरमध्ये सूरजची आतापर्यंत 7 ते 8 वेळेस गाडी चिखलामध्ये अडकलेली आहे आणि दिनेशची रस्ता असा आहे का जाईल का गाडी सूरज रस्ता अडकून आलेला आहे आणि त्याच्या मदतीला मीच एक खड्ड्यात मधून निघून दुसऱ्या खड्ड्यामध्ये गेली गाडी